नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय इंटिग्रेशन. ओके, तर आपण डेरिव्हेटिव्ह वर्सेस आपण इंटिग्रेशन पण आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं आणि आजच्या आपण लेक्चरमध्ये बेसिक इंटिग्रेशन आपण काय करणार आहोत पाहणार आहोत. ओके, आणि जर तुम्हाला बेसिक इंटिग्रेशन जर चांगल्या प्रकारे जर आलं तर तुम्ही इंटिग्रेशनमध्ये काय होऊ शकता, मास्टर होऊ शकता. ओके, तर आपण आज बेसिक इंटिग्रेशन काय करणार सुरुवात करणार आहोत. ओके, आता ह्या बेसिक इंटिग्रेशन मध्ये आपल्याला महत्त्वाचा जो फॉर्म्युला आहे तो काय आपला इंटिग्रेशन x रेस टू n म्हणजे जर पॉवर मध्ये एखादं अल्जेब्रिक फंक्शन असेल, ओके, dx इज इक्वल टू काय करायचे, हा फक्त एक पॉवर त्याच्यामध्ये काय करायची ऍड करायची आणि तीच त्याला काय करायची थोडक्यात डिवाइड करायची. म्हणजे x रेस टू n प्लस 1 डिवाइड काय करायचे n प्लस 1 म्हणजे जी पॉवर आहे तीच काय करायची तर डिवाइड मध्ये घ्यायची प्लस काय करायचे कॉन्स्टंट म्हणजे आपल्याला सी लिहायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इंटिग्रेशन ऑफ 1 म्हणजे एनी कॉन्स्टंट नंबर जर असेल तर इंटिग्रेशन काय असतं x आणि प्लस काय येणार आहे सी. आणि ह्याचं सिम्प्लिफिकेशन एक लक्षात ठेवायचे की रूट एक्स इज इक्वल टू काय असतं x रेस टू काय असतं 1/2 पॉवर असते. ओके, आता आपल्याला काय सांगितलं इव्हॅल्यूट द फॉलोइंग इंटिग्रेशन आपल्याला हे करायचे इव्हॅल्यूट करायचे. ओके, तर याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल दिलंय एक्स क्यूब दिलंय. ठीक आहे, आता आपण हे फर्स्ट एक्झाम्पल पाहणार आहोत. तर इंटिग्रेशन लिहिताना काय करणार आपण इंटिग्रेशन साइन देणार आहे, त्याच्यानंतर एक्स क्यूब आणि काय दिले dx इज इक्वल टू. ओके, आता एक्स रेस टू क्यूब आहे, लक्षात घ्या हा फॉर्म्युला पॉवर मी काय करणार एक्स रेस टू n, n म्हणजे काय इथं माझा 3 आहे म्हणजेच काय करणार मी x आणि 3 मध्ये काय करायची एक पॉवर फक्त ऍड करायची. ओके, आणि तेच काय करणार 3 प्लस 1 काय लिहिणार मी खाली लिहिणार आणि प्लस सी. ओके, मग आता इज इक्वल टू, ओके, मग 3 प्लस 1 काय येणार तुमचं एक्स रेस टू काय येणार 4 आणि डिवाइड हीच पॉवर म्हणजेच काय येणार 4 प्लस काय येणार सी येणार. ओके, आलं का लक्षात, म्हणजेच काय केलं एक्स क्यूब मध्ये एकच पॉवर काय केली फक्त एक पॉवर ऍड करायची म्हणजे एक्स रेस टू 4 आणि हीच पॉवर त्याला काय करायची डिवाइड करायची प्लस काय येणार तुमचं सी येणार. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दे दिलेले काय दिले हो, हा तर इंटिग्रेशन काय दिले एक्स रेस टू काय दिले 2/3 आणि काय दिले dx म्हणजे इथं 2/3 काय आहे तुमची पॉवर आहे. काय दीज आर द पॉवर आहे, लक्षात येते का, हे लक्ष दे 2/3 काय पॉवर आहे. मग त्याच्यामध्ये काय करायची हा फक्त एक काय करायचं तुम्हाला हा बस ऍड करायचे म्हणजेच काय येईल तुमचं इथं हा तर एक्स रेस टू काय ना 2/3 प्लस 1 बरोबर आणि 2/3 प्लस काय करायची 1 ऍड करायची आणि प्लस काय येणार सी आणि इज इक्वल टू. आता 2/3 मध्ये जर प्लस 1 केलं तर काय येईल 5 काय येईल तुमचं 3 येईल का 2 प्लस 3 थोडक्यात म्हणजे काय येणार 5 आणि डिवाइड काय येणार 3 म्हणजे एक्स रेस टू काय येणार 5/3 आणि डिवाइड ह्याला पण काय येणार 5/3 आणि प्लस काय येणार सी. ओके, मग ह्याचं सिम्प्लिफिकेशन तुम्ही केलं तरी चालते म्हणजे 3 काय येणार इकडं वरती यस का न्यूमरेटरला काय जाणार हा मल्टिपलला जाणार म्हणजे काय येणार 3 बरोबर एक्स रेस टू काय येणार 5/3 आणि डिवाइड काय येणार 5 प्लस काय येणार सी. ओके, हे झालं आपलं सेकंड एक्झाम्पल. आता थर्ड एक्झाम्पल जे दिले आपल्याला काय दिले हा यस इंटिग्रेशन काय दिले रूट एक्स आणि काय दिले dx. मग आता रूट एक्स म्हणजेच काय असतं एक्स रेस टू 1 बाय काय असते 2 पॉवर असते म्हणजे काय येणार एक्स रेस टू काय येणार 1/2 आणि काय येणार इथं dx आणि इज इक्वल टू. मग आता सेम फॉर्म्युला तोच वापरायचा एक्स रेस टू n म्हणजेच काय असतं एक्स रेस टू n प्लस 1 फक्त एक पॉवर काय करायची तुम्हाला हा यस 1/2 मध्ये एक पॉवर ऍड करायची आणि हीच काय करायची त्याला डिवाइड थोडक्यात करायचे 1/2 प्लस काय येणार हा 1 आणि इज प्लस काय येणार सी इज इक्वल टू. आता याच्यामध्ये एक काय करा ऍड करा म्हणजे 1/2 प्लस 1 किती येईल तुमचं 3/2 येईल. ओके, मग एक्स रेस टू काय येणार 3/2 आणि डिवाइड काय येणार तुमचं इथं 3/2 प्लस सी. ओके, ह्याचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन पण करू शकता. ओके, तर 3 एक्झाम्पल तुम्हाला एकदम व्यवस्थित समजलेत का, हा ह्याच्यामध्ये कोणाला काही शंका आहेत का, तर एकदम सो सिंपल आहेत काहीच अवघड नाही. इंटिग्रेशन म्हणजे सगळ्यात काय सोपा पाठ आहे म्हणजे जर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह जर योग्य प्रकारे जर आलं तर तुम्हाला इंटिग्रेशन काय येणार आहे 100% तुम्ही मास्टर होऊ शकता. ओके, हे झाले 3 एक्झाम्पल, आले का लक्षात. ओके, चला नोट डाऊन करून घ्या आणि नंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन्स काय काय रिमेनिंग काय करणार सॉल्व्ह करणार आहोत. ओके, म्हणजे कळलं हे जर पॉवर आली तर पॉवर फक्त काय करायचे बस एक ऍड करायची आणि त्याला ती पॉवर डिवाइड करायची. ओके, गॉट इट यस. ओके, चला नोट डाऊन करून घ्या क्विक मध्ये. यस, झालं का, हा हे तर 1 2 आणि 3 एक्झाम्पल आपण पॉवर रिलेटेड घेतले. ओके, यस, चला झालं का, हा ठीक आहे. आता जे नेक्स्ट एक्झाम्पल दिले आपल्याला हा फोर्थ एक्झाम्पल काय दिले 2x दिले. ओके, फोर्थ एक्झाम्पल जे काय आपल्याला हा 2x दिलेले फोर्थ एक्झाम्पल मी घेतो. ठीक आहे, मग इंटिग्रेशन काय येणार 2x काय येणार dx. आता ह्यातला 2 काय आहे तुमचा कॉन्स्टंट आहे तो काय करायचा हा आउटसाइडला घ्या. ठीक आहे, मग इंटिग्रेशन कशात करणार x आणि dx. ओके, आता ह्या x ला पॉवर किती हो 1 आहे वरती. ओके, कन्सिडर करा मग त्याच्यामध्ये एक ऍड पॉवर करा म्हणजेच काय येईल 2 हा एक ऍड केली म्हणजेच काय येणार
हां 1 + 1 थोडक्यात हां ठीक आहे मी तर परत लिहितो 1 + 1 आणि डिवाइड करणार 1 + 1 प्लस काय येणार सी मग इज इक्वल टू काय येईल 2x² डिवाइड करणार 2 प्लस काय येणार सी येईल का येस ओके ह्यातला 2 टू गेट काय होईल थोडक्यात हां कॅन्सल होईल म्हणजे फक्त काय येईल x² प्लस काय येणार सी ओके म्हणजे ह्याचं इंटिग्रेशन 2x dx आपलं काय आलं x² प्लस काय आलं सी आलं का येस ओके म्हणजे थोडक्यात ह्याचं जर डेरिव्हेटिव्ह आपण काढलं x² ते काय येते बरोबर 2x येते म्हणजे आपला आन्सर काय बरोबर आहे ओके म्हणजे रिव्हर्स प्रोसेस असते ओके आलं का लक्षात हां मग आता जो फिफ्थ दिला आपल्याला तो काय दिलाय हां इंटिग्रेशन 3 काय दिले dx ओके यस मग 3 हा काय थोडक्यात हां कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशन काय येणार फक्त 1 dx येणार ओके मग इंटिग्रेशन 1 dx म्हणजेच काय फक्त त्याला x अटॅच करायचा आहे बस म्हणजेच काय येणार आपलं 3x आणि प्लस काय येणार c इज द कॉन्स्टंट ओके यस नेक्स्ट क्वेश्चन जो दिलाय आपल्याला हां 6 नंबरचा हां इंटिग्रेशन काय येणार 5 डिवाइड काय दिले x² आणि काय येणार dx ओके आता ह्यातला 5 जो आपला काय हो हां यस 5 काय हां कॉन्स्टंट आहे मग 5 काय करा आउटसाइडला घ्या आणि इंटिग्रेशन काय येणार 1/x². मग x² जर आपण वरती घेतलं 1/x² घेतलं तर हा काय नाही पॉवर तुमची निगेटिव्ह येईल का -2 काय येणार dx इज इक्वल टू आता ह्याच्यामध्ये काय करायचं हां निगेटिव्ह जरी पॉवर असली तरी काय रूल हा सेम ॲप्लिकेबल करायचा आहे ओके मग ह्याच्यामध्ये काय ते ॲड करायला लागेल आपल्याला 1 ॲड करायला लागेल म्हणजे 5 काय येणार x⁻² प्लस 1 करा आणि डिवाइड हीच पॉवर करायची -2 प्लस काय येणार 1 येणार यस ओके म्हणजेच काय येईल 5x² - 1 आणि डिवाइड करणार तुमचं -1 येईल ओके म्हणजेच काय येईल ह्याचा अर्थ 5 काय येणार -5 डिवाइड करणार x येणार बरोबर का x⁻1 आहे ती खाली आल्यानंतर काय येणार तुमची पॉझिटिव्ह होईल म्हणजे काय येईल -5 बाय काय येणार x आणि प्लस काय येणार c इज द कॉन्स्टंट ओके आलं का लक्षात हे 3 एक्झाम्पल काय करा नोट डाऊन करून घ्या आणि नेक्स्ट क्वेश्चन्स आपण आणखीन काय करणार सॉल्व्ह करणार एकदम बेसिक आहे आणि सिंपल आहे काहीच अवघड नाही याच्यामध्ये सो बेसिक आहे ठीक आहे यस गॉट इट चला नोट डाऊन करून घ्या क्विक मध्ये यस ओके तर नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 आपण काय दिलं x³ दिलेला आहे ठीक आहे सेम आपण ह्याच्याप्रमाणेच काय करणार आहे सॉल्व्ह करणार आहोत इंटिग्रेशन 5/x² प्रमाणे ठीक आहे आलं का चला ओके आता जो नेक्स्ट क्वेश्चन आहे तो काय दिला आपल्याला तर 6 नंबरचा क्वेश्चन घेतोय मी ठीक आहे यस ओके लक्ष द्यायचं आहे कॉन्सन्ट्रेट करा 6 का 7 नंबरचा आहे हां इंटिग्रेशन करणार 6 आपण करणार x³ आणि काय येणार dx यातला 6 काय घेतो मी हां कॉन्स्टंट घेतो इंटिग्रेशन आता x³ जर हां यस वरती आलं तर काय होईल तो निगेटिव्ह होईल का यस ओके म्हणजे काय ना x³ मायनस काय येणार 3 आणि dx इज इक्वल टू मग 6 ह्याच्यामध्ये काय करा एक पॉवर फक्त हां यस ॲड करायची म्हणजे -3 + 1 आणि -3 + 1 आणि प्लस काय येणार c मग इज इक्वल टू आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन माझं काय येईल हां तर 6 बरोबर ह्याच्यातून एक पॉवर केली -3 + 1 मधून एक पॉवर काय करा हा सबस्ट्रॅक्ट करायची म्हणजे काही -2 आणि डिवाइड करणार तुमचं -2 ओके म्हणजे आणि प्लस सी आता हे सिम्प्लिफिकेशन प्रोसेस काय बघा इथं काय -3 ठीक आहे बेत्रिक 6 केलं ठीक आहे आणि x⁻² आणि प्लस सी आता x⁻² तुम्ही डिवाइडला खाली घेतला तरी काय हरकत नाही म्हणजे तुम्ही असं लिहिले तरी सिम्प्लिफिकेशन चालू शकते ठीक आहे म्हणजे -3 डिवाइड करणार x² आणि प्लस काय आलं तुमचं सी आलं ठीक आहे यस आता नेक्स्ट दिलाय सेम असाच क्वेश्चन आहे तुमचा 8वा नंबरचा ठीक आहे ओके इंटिग्रेशन करणार 6 आपण काय दिलं x⁵ आणि काय दिले dx ओके सर 6 काय घेतला मी कॉन्स्टंट टर्म घेतली आता x⁻ तुमचा आला तर वरती काय निगेटिव्ह dx येणार ओके आणि मग इज इक्वल टू ओके इज इक्वल टू काय येणार 6 एक पॉवर काय करा ॲड करा आणि 30 काय याला डिवाइड करा आणि प्लस काय येणार सी ओके म्हणजेच काय येईल 6 त्यानंतर एक पॉवर सबस्ट्रॅक्ट केली म्हणजे किती येईल -4 येईल का आणि हे काय येणार तुमचं -4 येईल ओके म्हणजेच ह्याचा अर्थ काय तर 6 काय येईल डिवाइड -4 x⁻² काय येणार +4 प्लस काय येणार सी ठीक आहे आणि ह्याचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन करू शकता काहीच अडचण नाहीये ठीक आहे तर असे क्वेश्चन्स काय आहेत एकदम इजी आहेत जर असं आलं तर तुम्ही काय करू शकता ह्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता ओके म्हणजे जर पॉवर एखादी डिवाइड मध्ये जर आली तर त्याला तुम्ही काय करा वरती न्यूमरेटरला घ्या जर खाली निगेटिव्ह असेल तर वरती पॉझिटिव्ह येईल आणि जर खाली पॉझिटिव्ह असेल तर वरती काय येणार तुमची ती यस निगेटिव्ह येईल का यस ओके गॉट इट ओके झालं का ठीक आहे त्याच्यानंतर आपण 9 नंबर क्वेश्चन सॉल्व्ह करणार ओके एकदम सोपं इजी आहे काही अवघड नाही याच्यामध्ये ठीक आहे यस चला जो नेक्स्ट क्वेश्चन आहे 9 नंबर जो दिलेला आपल्याला काय दिलाय इंटिग्रेशन 1/3 दिलंय √x आणि काय दिलंय dx ठीक आहे आता मी काय करतो 1/3 हा काय तुमचा कॉन्स्टंट आहे काय कॉन्स्टंट आहे मग आता √x म्हणजेच काय 1/x⁻² काय येणार 1/2 आणि dx सिम्प्लिफिकेशन √x म्हणजेच काय x⁻² काय असतं 1/2 आता ही पॉवर आहे लक्षात घ्या 1/2 पॉवर आहे वरती आले का ना निगेटिव्ह होईल का
मग काय येणार 1/3 आणि इंटिग्रेशन एक्स रेस टू काय येणार -1/2 आणि काय येणार dx. ओके, आता ह्याच्यामध्ये सेम तोच फॉर्म्युला वापरणार 1/3 काय करणार एक पॉवर मी ऍड करणार. ठीक आहे, एक्स रेस टू n + 1 डिवाइड n + 1 म्हणजे काय येईल एक्स रेस टू -2 हा 1/2 -1/2 प्लस काय येणार 1 आणि -1/2 आणि प्लस काय येणार 1. ओके, मग आता हे जर कॅल्क्युलेशन केलं प्लस सी राहिलं. ठीक आहे, तर प्लस सी महत्वाचा पार्ट आहे ह्याच्यामध्ये 1/3 दिस इज द कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. आता 1/3 आता -1/2 ओके आणि +1 ह्याचा अर्थ काय येणार छेद समान करा -1 + 2 आणि डिवाइड करणार 2 म्हणजे काय येणार थोडक्यात प्लस काय येणार 1/2. ठीक आहे, म्हणजे एक्स रेस टू काय येणार 1/2 आणि डिवाइड पण काय येईल तुमचं 1/2 आणि प्लस काय येणार सी येणार. ओके, मग 2 हा काय जाणार वरती थोडक्यात येस मल्टिपलला जाणार का हा. ठीक आहे, म्हणजे वरती जाईल थोडक्यात ह्या 2/3 येस 2/3 आणि एक्स रेस टू काय येणार 1/2 आणि प्लस काय येणार सी. ओके, आलं का लक्षात. ठीक आहे, तर 2/3 एक्स रेस टू 1/2 प्लस काय आलं सी आलं आणि एक्स रेस टू 1/2 म्हणजेच काय √x. म्हणजे अजून तुम्ही काय करू शकता ह्याचं सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करू शकता, काही हरकत नाहीये. इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांच्या. कोणाला काही शंका आहेत का नाहीत ना. येस ओके, तर हे झाले आपले 9 एक्झाम्पल. आता एक 3च एक्झाम्पल आपले राहिलेले आहेत. ठीक आहे, ते आपण सॉल्व्ह करूया लगेच. येस, एकदम सोपा पार्ट आहे, इझी आहे. ते सिंपल डेरिव्हेटिव्ह आपलं इंटिग्रेशन तुम्हाला येण्याची गरज आहे. ठीक आहे, तर आता जो 10 नंबरचा क्वेश्चन आहे आपला तो इंटिग्रेशन काय 12x रेस टू काय दिले 3/4 पॉवर दिले आणि काय दिले dx दिले. ठीक आहे, ह्यातला 12 आपला जो काय कॉन्स्टंट आउटसाइडला घ्या आणि x रेस टू काय ना 3/4 आणि काय येईल तुमचं dx. ठीक आहे, मग 12 आता ह्याच्यामध्ये एक पॉवर काय करायची ऍड करायची म्हणजे काय ना x रेस टू 3/4 + 1 आणि डिवाइड करणार 3/4 प्लस काय येणार 1 प्लस काय येईल c. ओके, मग देअरफॉर 12 आता 3/4 + 1 करा म्हणजे किती येईल 7/4 येईल का 7/4 येईल. मग x रेस टू काय 7/4 आणि डिवाइड पण काय 7/4 प्लस c. त्याच्यानंतर तुम्ही ह्याचं सिम्प्लिफिकेशन करू शकता, काही हरकत नाहीये. ठीक आहे, ते 10 नंबरचा झाला. आता 11 नंबरचा दिलाय तो इंटिग्रेशन 9 काय दिलाय x रेस टू 5/3 आणि काय दिले dx दिलाय. ह्याच्यातला 9 काय घ्या कॉन्स्टंट घ्या. आता ही पॉवर काय आली डिवाइड मध्ये 5/3 आणि काय येणार dx. ओके, मग 9 ह्याच्यामध्ये एक पॉवर काय करायची ऍड करायची आणि हीच त्याला काय येणार ती डिवाइड येणार आणि इथं काय येईल प्लस काय येणार सी येणार. ओके, आलं का लक्षात. म्हणजे आता माझे सिम्प्लिफिकेशन काय येईल x रेस टू आता 5/3 + 1 म्हणजे किती येईल 1 पॉवर ऍड करा म्हणजे काय येणार 5 आणि 3 8 8 डिवाइड बाय काय येणार 3 आणि डिवाइड इथं पण काय येणार 8/3 आणि प्लस काय येणार सी. ओके, आणि ह्याचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करू शकता, काही हरकत नाहीये. आलं का लक्षात. ओके, तर 10 नंबर आणि 11 नंबरचा तुम्ही क्वेश्चन काय करा नोट डाऊन करून घ्या कारण हे महत्त्वाचे आहे. जर पॉवर तुम्हाला फ्रॅक्शनमध्ये जरी आली तरी तुम्हाला ते आलं पाहिजे. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह पण येऊ शकते, निगेटिव्ह आले तरी काय हरकत नाहीये. तुम्ही निगेटिव्हचं पण सेम तसंच हेच प्रोसेस काय करायची अप्लाय ॲप्लिकेबल करायची आहे. ठीक आहे, झालं का. ओके, आता जो लास्ट क्वेश्चन आहे ह्या क्वेश्चन नंबर मधला आपला 12 नंबरचा आपण सॉल्व्ह करणार आहोत. ओके, येस ओके येस व्हॉट इट. कुणाला काय शंका आहेत का लक्ष द्यायचंय, महत्वाचं आहे. बेसिक इंटिग्रेशन जर आलं तरच तुम्ही काय होऊ शकणार आहे यस मास्टर ह्याच्यामध्ये होऊ शकता. ठीक आहे, आता तो 12 नंबरचा जो आहे तो काय दिला आपल्याला इंटिग्रेशन 1 काय दिले 3√x आणि काय दिले dx. आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करायला लागेल. ओके, आता सिम्प्लिफिकेशन प्रोसेस कशी करणार जर लक्षात घ्या √3 किंवा असं असेल mx रेस टू n असं असेल तर x रेस टू n बाय काय लिहितो आपण m लिहितो का. येस ओके, मग सेम हेच काय लिहिणार मी 1 काय येईल माझं x रेस टू काय येईल थोडक्यात 1/3 येईल. ओके, आणि काय लिहितं dx कारण ह्याला पॉवर काय असणार आहे 1 असणार आहे आणि 1 बाय काय येणार 3. दिस इज द लॉ ऑफ इंडायसेस नुसार. ओके, मग आता इंटिग्रेशन ही पॉवर वरती आले तर काय होईल निगेटिव्ह होईल का मायनस काय येणार 1/3 आणि काय येईल dx. ओके, रूल सेम तोच पॉवरचा वापरायचा. एक पॉवर त्याच्यामध्ये काय करायची ऍड करायची म्हणजे काय येईल x रेस टू -1/3 + 1 आणि डिवाइड करणार -1/3 + 1 प्लस काय येणार c. ओके, आता हे कॅल्क्युलेशन करायचे तुम्हाला -1 काय दिले प्लस 1/3 आणि डिवाइड 1/1 म्हणजेच काय येणार -1 + 3 डिवाइड करणार 3 म्हणजेच काय येईल तुमचं 2 काय येणार 3 कॅल्क्युलेशन. ओके, ही कॅल्क्युलेशन तुम्हाला सिंपल आलं पाहिजे. 2/3 डिवाइड करणार 2/3 आणि प्लस काय येणार c. ओके, आणि ह्याचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करू शकता. 3 काय जाईल वरती न्यूमरेटरला जाईल x रेस टू 2/3 आणि डिवाइड करणार 2 प्लस काय येणार c. ओके, आणि हे काय झालं आपलं थोडक्यात फायनल दिस इज द आन्सर झालं. ओके, तर हे बेसिक एक्झाम्पल तुमच्या लक्षात आले का. ठीक आहे, तर हे बेसिक एक्झाम्पल्स आपण काय केले हे सॉल्व्ह केले ऑल ओव्हर. ठीक आहे, तर एक्झाम्पल आपण टोटली आपण काय घेतलेत 12 एक्झाम्पल घेतलेत. ओके,
अजून काही ट्रिगोनॉमेट्रीचे आणि एक्सपोन्शियल फंक्शन असेल, त्यानंतर लॉगॅरिथमिक फंक्शन जर असेल, तर त्याचं बेसिक एक्झाम्पल कसे सॉल्व करायचे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके. जर आजचं तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर नक्की काय करायचं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय.